नमस्कार। लाइफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट या कंपनीच्या माध्यमातून ओळख पुणेकरांची या कार्यक्रमाला सुरुवात। आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच पुण्यातील एक ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट भास्करावजी आव्हाड यांच्याबद्दल मी आपणास काही सांगणार आहे, ज्यांनी नुकतीच वयाची 75वी पूर्ण केली आणि पुण्याच्या याच प्रांगणामध्ये ऐतिहासिक पुण्य शहरामध्ये त्यांचा सत्कार मागच्या आठवड्यात 75ने संपन्न झाला। महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर आणि पुण्याचे पालकमंत्री सन्माननीय गिरीशजी बापट यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा रंगला रमला। सरांचे अनेक शिष्य, अनेक ज्युनियर, अनेक त्यांचे चाहते मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय। या व्यासपीठावर सन्माननीय अतिथी आहेत। आज पुण्यनगरीला शोभेल आणि लाभेल असं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे। हे व्यक्तिमत्व असंच घडलं का हो? आजच्या तरुण पिढीने सरांकडनं काय आदर्श घ्यावेत यावर मी आता थोडंसं बोलणार आहे। राज्याचे विधान परिषदेचे सभापती आणि राजे फलटणचे राजे सन्माननीय रामराजे निंबाळकर साहेब या ठिकाणी आहेत। महाराज, आपण आलात आणि खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची शोभा वाढवली। मी पुणेकरांच्या वतीने आपणास धन्यवाद देतो। सन्माननीय, अनेक वर्ष ताऊन सुलाखून म्हणजे व्यासपीठावर जर पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की सर्व मंडळी ताऊन सुलाखून निघालेली आहेत। 6-7 वेळा विरोधी पक्षाचे आमदार आणि नंतर पुण्याचे पालकमंत्री झालेले सन्माननीय गिरीशजी बापट साहेब आपल्या अथक परिश्रमातून, सदैव लोकचिंतनातून आणि मननातून आयुष्य उभं करणारे पुण्याचे पालकमंत्री सन्माननीय गिरीश बापटजी या ठिकाणी आहेत। आणि नुसता कायदा नव्हे, कायद्यावर तर कमांड आहेच, पण साहित्य, शिक्षण आणि सांस्कृतिक विभागाशी जवळची नाळ जोडणारे, सर्वसामान्यांच्या मध्ये राहूनच आपलं असामान्यत्व सिद्ध करणारे, मला बोलण्याचा अधिकार एवढ्यासाठीच की मी नगर जिल्ह्याचा आहे, सर नगर जिल्ह्याच्या चिचोली गावचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी पुण्यामध्ये आपलं कर्तृत्व वाढवलेलं आहे। कर्तृत्व कोणकोणत्या क्षेत्रात? सर्व सर्व बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे। आणि एवढे मोठे कायदेतज्ञ असून सुद्धा माझ्या गोरगरीब गावातली जनतेसाठी जाऊन ज्ञानोबा तुकोबांचं त्या ठिकाणी निरूपण करणारे ते आहेत। सर जवळ का वाटतात? सरांबद्दल काय बोलावं, विशेष विवेचनाने मी ते बोलणारच आहे, परंतु आज एक गोष्ट मला या ठिकाणी अभिमानाने सांगावीशी वाटते की कायद्याच्या क्षेत्रामध्ये ज्याला करिअर करायचं आहे त्याने सरांचं आयुष्य अभ्यासावं। जी अतिशय कष्टाने, म्हणजे मला आठवत आहे अहमदनगर जिल्हा मित्र परिवाराच्या माध्यमातून त्यांना भेटण्याचा योग आला आणि मी त्यांच्याशी बोलत बसलो, बोलता बोलता सहज आपलं आयुष्य सहज उलगडत होते। ते सांगत होते की मी जेव्हा आयलेस लॉ कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा शिकवण्या घेत होतो, 18-18, 20-20 विषय मी एकटा शिकवत होतो। पत्र्याच्या शेडमध्ये सुरू केलेला क्लासमध्ये भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक जजेस, अनेक वकील आणि अनेक कायद्यातली तज्ज्ञ मंडळी निर्माण करण्यात सर आपला सिंहाचा वाटा आहे। कुसुमाग्रजांची ती कविता मला या ठिकाणी आठवते, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवणी नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवणी नुसते लढ म्हणा, ही संकल्पना तुम्ही अनेकांना दिलेली आहे। ही संकल्पना सहजतेने आलेली नाही आहे सर, याच्यासाठी तुम्ही जगलात, ते तुम्ही लोकांना जगायला शिकवलं। अतिशय निष्कलंक चारित्र्य, सतत शिक्षणाचा ध्यास, नाविन्याचा शोध आणि आपल्या क्षेत्रावर हुकूमत गाजवण्यासाठी प्रचंड केलेला व्यासंग। राजकारणात तुम्ही रमला नाहीत सर, पण राजकारण्यांशी मैत्री मात्र आवर्जून ठेवली। विलासराव देशमुख असतील, सुशीलकुमारजी शिंदे असतील, ही तुमची मित्रमंडळी आम्हाला माहीत आहेत। या सर्व मित्रमंडळींमध्ये तुम्ही सहजतेने रमला, परंतु तिथे कुठल्याही पक्षाचा शिक्का कधी तुम्ही लावून घेतला नाही, म्हणूनच तुम्ही एवढा मित्रपरिवार जमा करू शकला। महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून असेल या ठिकाणी दोन सरांचे जवळचे आणि चांगले मित्र शिष्य परिवारातील आहेत, त्यामध्ये साहित्य परिषदेचे मिलिंदजी जोशी आहेत, त्याचबरोबर प्राध्यापक मिलिंदजी जोशी असतील किंवा आडकर सर असतील। आडकर फाउंडेशनने हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला। आपल्या गुरुच्या प्रती ज्यावेळेस आपण ऋण व्यक्त करतो ते कसं ऋण व्यक्त केलं पाहिजे, शिक्षक माझ्या मित्रा चालता चालता थांबू नकोस, निवडलेल्या मार्गावर तू मागे फिरू नकोस, समाज आपली करील उपेक्षा विचार मनात आणू नकोस, पैशासाठी जग धावते मानासाठी रुसू नकोस, शेवटी मात्र लक्षात ठेव सत्ता संपत्ती सारे व्यर्थ, ज्ञानदाने व्रत आपले आहे त्यास महान अर्थ, आहे त्यास महान अर्थ, आहे त्यास महान अर्थ। अगदी याच उक्तीप्रमाणे कणखर असावं, खंबीर असावं, आपल्या आशिलांच्या आपल्या क्लायंटच्या प्रति एकदम कृतज्ञ नव्हे तर अतिशय सन्मानाने त्यांना वागणूक द्यावी, जीवनामध्ये त्या मंडळींना बरोबर घेऊन चालावं। आपल्याला आलेलं ज्ञान, जगामधले अनेक लोक तुम्ही पाहिले असतील ते कायदे पंडित होते,
या भारताची राष्ट्रपिता म्हणून ज्यांचा गौरव केला जातो महात्मा गांधी बॅरिस्टर होते. आजही अलीकडच्या आघाडीच्या वकिलांचे नावं जर घेतले आपण तर ते सर्व तुम्हाला कायद्याच्या क्षेत्रातील दिसतील. ती मंडळी जगामध्ये पुढे राजकारणामध्ये आली, राजकारणामध्ये क्रांती केली, पण आव्हाड सरांनी आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने समाजामध्ये आदर्श वकील निर्माण होण्यासाठी एक उत्तम दर्जाचे ना नफा ना तोटा बेसवर चांगल्या प्रकारचे क्लासेस उपलब्ध करून दिले. ग्रामीण भागातून आलेला विशेषतः तरुण इथे आला पाहिजे, शिकला पाहिजे, स्वकर्तृत्वाने मोठा झाला पाहिजे याच्यासाठी ते अहोरात्र झटत राहिले. मला अभिमानाने या ठिकाणी सांगावायचे की सरांचे चिरंजीव अविनाश आणि सरांचे बंधू सुधाकररावजी आव्हाड ही ख्यातनाम वकील आहेत. आपल्या कुटुंबाबरोबरच त्यांनी सर्वांची काळजी घेतली आणि खऱ्या अर्थाने आपल्या पंचायत्रीमध्ये मागवळून पाहताना सरांनी जे जे आदर्श निर्माण केले ते सर्व कुटुंब परिवार पुढे घेऊन चाललेला ही अभिमानाची गोष्ट आहे. मला आठवतंय सर, एक ठिकाणी तुम्ही प्रवचनाला आला होता आणि तुम्ही तिथे त्या ठिकाणी ती गोष्ट सांगत होता की एकदा एक नातू आणि आजोबांची ती गोष्ट होती. आजोबा आपल्या नातवाला घेऊन पंढरपूरला चाललेले असतात वारीमध्ये. ज्ञानोबा तुकोबांची वारी चाललेली असते. जय जय विठोबा रुक्माई निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा यांचा जागर चाललेला असतो आणि मग तो नातू 12 वर्षाचा नातू 60 वर्षाचे आजोबा दोघंही बरोबर चाललेला असतात. नातूच तो शेवटी थकला आणि म्हणला आजोबा बाबा मला खांद्यावर घ्या. बाबाने त्यांना खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर घेतल्यानंतर जसजशी चंद्रभागेची वाळू पायला लागायला लागली तसतशी त्या पंढरीच्या ओढीने त्या आजोबा जोरात निघाले आणि त्या गर्दीमध्ये 7-8 लाख लोकांच्या गर्दीमध्ये देहभान हरपून पांडुरंगांच्या ओढीने चालायला लागले. खाली बघून वर नातवाला खांद्यावर घेऊन चालू होते. नातू म्हणतो बाबा बाबा मला पांडुरंगाचा कळस दिसला. अरे 60 वर्षाच्या आजोबाला पायी चालून कळस दिसला नाही पण 12 वर्षाच्या नातवाला का दिसला, कारण तो आजोबाच्या खांद्यावर बसलेला होता. सर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनेक केसेस लढलात, अनेक लोकांना तुम्ही न्याय दिलात, अनेक गोष्टीत तुम्ही तुमच्या केसेसचे निरूपण केलेल्या सीडी आम्ही ऐकल्यात, अनेक तरुणांना तुम्ही आपलेसे वाटता, अनेक सिनियर वकील आजचे जे आहेत ते तुमचे ज्युनियर आहेत, अनेक जिल्ह्यांमध्ये असतील मी पाहतो, महाराष्ट्राच्या बाहेर तुमचे वकील जजेस म्हणून काम करतायत. तुम्ही घडवलेली माणसं समाजात ताऊन सुलाखून निघालेली आहेत कारण त्यांनी तुमचं व्यक्तिमत्व पाहिलेलं आहे. सचोटी प्रामाणिकपणा विचारांची स्पष्टता आणि खऱ्या अर्थाने सर आपल्या पेशा जो काही वकिलीचा तुम्ही स्वीकारलेला आहे त्याच्याप्रशी असणारी तुमचा आदर सन्मान या गोष्टीतून तुम्ही स्वतः तर चांगले वकील आहातच आहात परंतु अनेकांसाठी आदर्श आहात. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे आपण 50 वर्ष पूर्ण केली आपल्या क्षेत्राला, म्हणजे 50 साजरी होती आहे तुमची. मला अभिमानाने सांगावं असं वाटतं ज्याला कोणा नवोदित वकिलाला या ठिकाणी वकील व्हायचं आहे त्याने अतिशय प्रामाणिकपणे अतिशय कष्टप्रणाने आपलं जीवन जर जगलं ना त्याला उत्तम उदाहरण म्हणजे वकिली पेशा आणि वकिली पेशेशी असलेली बांधिलकी सरांकडे पाहून आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे काम करायची जी उर्मी मिळते ना ती उर्मी फार महत्त्वाची. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो वक्तृत्वाच्या क्षेत्रामध्ये आपण पाहिलं तर आचार्य अत्रे असतील, मोटिवेशनच्या माध्यमातून बोलायचं झालं तर शिव खेरा असतील, चित्रपट क्षेत्रात सांगायचं झालं तर खऱ्या अर्थाने अमिताभजींचं नाव आजही घेतलं जातं, उद्याही घेतलं जाईल आणि परवाही घेतलं जाईल. त्याच ताकदीच्या क्षेत्रामध्ये चित्रकार म्हणून पिकासोचं नाव घेतलं जातं. मला अभिमानाने सांगावं असं वाटतं महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये मला वाटणारे अग्रगण्य वकील जर कोण असतील तर ते आमचे ॲडव्होकेट भास्करावजी आव्हाड सर आहेत. ही गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो वकिली क्षेत्रामध्ये आदर्श माणूस कसा असू शकतो याचं उत्तम आणि अत्युत्तम उदाहरण म्हणजे सर आहेत. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, बोलता येण्यासारखंही बरंच आहे. आता त्यांच्याच आयुष्यातली त्यांनी सांगितलेल्या काही गोष्टींचा मी या ठिकाणी परामर्श घेणारा मी कोण, परंतु माझ्या नगर जिल्ह्याचं ते भूषण आहे, मला या ठिकाणी बोललं पाहिजे. वकिलाने वकिलीच्या पलीकडे जाऊन समाजाची काळजी केली पाहिजे आणि समाजात आपले विचार आपल्या पद्धतीने आपण आपल्या लोकांमध्ये रुजवले पाहिजेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे सर आहे. आम्ही सरांकडे कोणत्या आकाराने पाहतो, साहित्य क्षेत्रामध्ये त्यांनी काही कमी लिखाण केलेलं नाही, वेदशास्त्राचा ते अलीकडे अभ्यास करतायत आणि त्यांनी वेद न्यायशास्त्र या विषयावर त्यांनी आता ग्रंथ लिहिलेला आहे. म्हणजे साहित्याशी आपली गोडी साहित्याशी आपली असणारी नाळ त्यांनी तुटू दिलेली नाही आहे. अनेक कविता संग्रहांमध्ये त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून जात असताना अनेक ठिकाणी त्यांनी केलेले भाषणं लोकांना मंत्रमुग्ध करून सोडतात, ते व्यासपीठावर बोलतात, ज्ञानी पुणेकरांच्या समोर बोलतात, पण माझ्या भोळ्या भाबड्या जनतेमध्ये ग्रामीण भागामध्ये जाऊन सुद्धा सर जेव्हा प्रवचन करतात ना तेव्हा खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरी असेल, तुकोबांची गाथा असेल आपल्याला समजल्याशिवाय राहत नाही. मग एवढं मोठा अभ्यास एवढं गाढं चिंतन आलं कुठून? हे पा आजकाल जो तो फक्त आणि फक्त प्रसिद्ध व्हायला पाहतोय. सिद्ध व्हायला कोणीच तयार नाही. आधी सिद्ध व्हा प्रसिद्ध आपोआप व्हाल, आधी सिद्ध व्हा प्रसिद्ध आपोआप व्हाल हा सरांचा दुसरा मंत्र आहे. त्यांनी आपल्या आयुष्यातून ते दाखवून दिलेलं आहे. अरे
याच पलीकडे जाऊन मला परिपूर्ण जीवन म्हणून पूर्णत्वाकडे वळत असताना मला पाहावंसं वाटतं त्यांच्याकडे. शरीर यष्टी पहा, कितीतरी लोक तुम्हाला पोट सुटलेले, हातापायांचे आजार असणारे, 75-16 सर 60 लोक गळालेली मी पाहिलीत, पण आज तुमच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर सरळ ही अंगकाठी, सडपातळ शरीर यष्टी आणि तेवढंच चेहऱ्यावरचं तेज पाहिल्यानंतर आम्हाला वाटतं हे कसं शक्य आहे. पण एक लक्षात ठेवा, मला आठवत आहे सर तुम्ही अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्याला झोप निवांत लागते, शांत चित्ताने ज्याला झोप लागते ना, त्याचं कर्म चांगलं आहे. आणि मग ते कर्म येतं कुठून? दैनंदिन कामातून ते कर्म होत असतं सर. आज तुम्ही आयुष्यामध्ये जर चांगलं काम केलं तर फळ तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. आणि आत्ताची एक म्हण आहे, या जन्मात करायचं आणि याच जन्मात फेडायचं. अगदी तशाच प्रकारे तुमच्या ह्या दीर्घायुष्याला आम्ही इथे खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांच्या वतीने तुम्ही शतायुषी हो अशी आम्ही सर्वजण प्रार्थना करणार आहोत. पण आज पंचायतीमध्ये सर अभिमानाने जर मागवळून पाहिलं तर तुमचं जीवन हे शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या भक्कम आणि परिपूर्ण जीवन आहे. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, आजकालच्या काळामध्ये हे बोललं पाहिजे, कुटुंब व्यवस्था विखरत चाललेली आहे. भाऊ भावाला विचारत नाही, मुलं बापाला विचारत नाही. पण सर मला अभिमानाने सांगायचं आहे, तुम्ही नुसते एकटे वकील झाला नाहीत, नुसते मोठे वकील झाला नाहीत, तर आपले बंधू सुधाकररावजी आव्हाड तुमच्या एवढंच त्यांचंही या क्षेत्रात नाव आहे. तुम्ही त्यांना बनवलं, घडवलं, आपल्या भावाला बरोबर घेतलं, मुलाला बरोबर घेतलं, पुतण्याला बरोबर घेतलं. एक पुतण्या तुमचा दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये प्रॅक्टिस करतोय, मुलगा तुमचा अविनाशजी आव्हाड सन्माननीय ॲडव्होकेट अविनाशजी आव्हाड. खरं तर असं बोललं नाही पाहिजे एकेरी, पण मी आता सरांचा मुलगा म्हणून अविनाशजी शब्द वापरला. परंतु ॲडव्होकेट अविनाशजी आव्हाड एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, मुंबईच्या हायकोर्टमध्ये चांगली प्रॅक्टिस आहे, चांगलं समाजासाठी तेही काम करत आहे आणि नुकतेच पुणे बार असोसिएशनमध्येही ते निवडून आलेले आहेत. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, या गोष्टींना तुम्ही बरोबर घेतलं, सर्वांना तुम्ही घडवलं, सर्वांना तुम्ही खऱ्या अर्थाने तुमचं योगदान तुमच्या आयुष्याचं दिलेलं आहेत. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे तुमची सहचरणी, मी वास्तविक पाहता कायदा आणि सहचरणी या दोन्ही विषयावर मध्यंतरी बोललो, अनेक कार्यक्रमांमध्ये मी याच्यावर व्याख्यान दिलंय, पण आज मला आनंद वाटतो की आम्ही ती कमवांना पाहिलेली आहे की राधाकृष्णांच्या जीवनामध्ये त्यांच्या धर्मपत्नीने त्यांना साथ दिली म्हणून ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले. सर तुमच्या पत्नीने तुमच्या आयुष्यात सर्व तुमच्या सुखदुःखात, तुमच्या राडगाडग्यामध्ये, सुरुवातीच्या कठीण काळामध्ये त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टींना त्याग करून तुमच्या या तपश्चर्येमध्ये कधी बाधा येऊन दिली नाही, त्या माऊलीलाही आमचा सलाम. अशा प्रकारे तुमचं आयुष्य आता पुढे भरत चाललंय, पण या पलीकडे तुमच्याकडनं आदर्श आणि आमच्यासारख्या होऊ घातलेल्या वकिलांनी काय घेतलं पाहिजे, मी तरी काय घेतलं ते मला तुम्हाला या ठिकाणी 5 मुद्दे सांगायचे आणि माझ्या चर्चेला मी पूर्ण विराम देणार आहे. त्यामध्ये पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, वकिलाने हे सर्व म्हणजे अतिशय वक्ता दस सहस्र सेतू असं म्हटलं जातं, म्हणजे वकिलाने हे सर्व बाजूने परिपूर्ण असलं पाहिजे. तो अभ्यासू असला पाहिजे, चारित्र्यवान असला पाहिजे, व्यासंगी असला पाहिजे, ज्ञानी असला पाहिजे, डोळे उघडे ठेवून त्याने काम केलं पाहिजे आणि समाजातील घट प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीशी तो निगडीत असला पाहिजे, जनसंपर्क प्रचंड असला पाहिजे, वक्तृत्वावर कमांड असली पाहिजे आणि शब्दांचा तो एक सांगाती असला पाहिजे, हे आम्हाला तुमच्याकडे पाहून समजतं. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगायची, सचोटीने केलेला व्यवसाय आणि सातत्याने केलेले प्रयत्न तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातील. हुरबाय हुरण पंढरपूर, 4 हे काम, 4 ते काम, 4 ते काम, एकही धड नाही, काही उपयोग नाही. सातत्याने अतिशय मनापासून दैनंदिन रूपाने मग केलेलं कार्य. मला माहिती आहे विलासराव देशमुख सर तुमचे जवळचे मित्र होते, आजही सुशीलकुमार शिंदे साहेब तुमचे जवळचे मित्र आहेत, ही सर्व मंडळी तुम्ही जवळून केली, पण तेवढेच तुम्हाला रामराजे निंबाळकर जवळचे आहेत म्हणून तर ते या ठिकाणी आलेत. महाराज आमच्या सरांनी त्यांच्या बंगल्याच्या बागेमध्ये एक पारिजातकाचं झाड लावलेलं आहे, त्याचे फुलं बाहेर पडतील, ती फुलं समाजात पडलेली आहेत आणि ते पारिजातकाचे फुलं म्हणजे आजचे सर्व कोर्टामध्ये असणारे वकील, जजेस आणि खऱ्या अर्थाने सरांनी जोडलेली माणसं आहेत, याचा मला अभिमानाने उल्लेख करावा या ठिकाणी वाटतो. आज आडकर फाउंडेशनने हा कार्यक्रम केला ही अभिमानाची गोष्ट आहे. मला या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगायची की माणसं येतात जातात, आपण निर्माण केलेलं कार्य आपलं आदर्श निर्माण करतं आणि त्यातून समाज उभा राहतो, याचं जातिवंत ज्वलंत आणि मूर्तिवंत उदाहरण म्हणजे आमचे ॲडव्होकेट भास्करावजी आव्हाड सर आहेत. या ठिकाणी थोडंसं पुढे जाऊन सांगायचं झालं तर नगर जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे. याच जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकाराची गंगा विठ्ठलराव विखे साहेबांनी नेली. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पहिला शुगर फॅक्टरी कोऑपरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुरू झाली, त्या जिल्ह्याची आम्हाला पार्श्वभूमी आहे. अच्युतराव पटवर्धन असतील, अठरे पाटील असतील, या मोठमोठ्या वकिलांची ख्याती आमच्या जिल्ह्यात असताना सरांसारखं नेतृत्व पुण्यात आलं आणि खऱ्या अर्थाने बहरलं. त्यांनी अनेक शिक्षण संस्थांची स्थापना केली, पण कुठे चिकटून राहिले नाही, कुठल्या गोष्टीला त्यांनी हाताशी धरलं नाही. एक स्वकर्तृत्वाने तेवत राहणारा हा दिवा आम्हाला सर्वांना आदर्श आहे आणि म्हणून आम्हाला तुमचा अभिमान वाटतो सर.
चौथी आणि अतिशय महत्वाची गोष्ट एक अमोघ वक्तृत्व. वक्तृत्व ही आलेली एक पैलू आहे पा. आयुष्यामध्ये आपण जसं जगतो ना, मला महात्मा गांधीजींची या ठिकाणी आठवण होते. गांधीजींनी एका ठिकाणी सांगितलेलं आहे, माझं पूर्ण आयुष्य हेच माझी बायोग्राफी आहे. सर, तुमची बायोग्राफी म्हणजे तुमचं आयुष्य आहे. तुम्ही कसे जगलात मला आठवत आहे. ILS लॉ कॉलेजला तुम्ही एकदा आम्हाला हे सांगितलं होतं की ILS लॉ कॉलेजला मी विद्यार्थी असल्यापासून क्लासेस घेतोय, 18-18, 20-20 विषय मी एकटा शिकवतोय आणि पत्र्याच्या शेडमध्ये सुरू केलेला तो क्लास आणि उत्तरवयात आलेली ही सुबत्ता ही तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा आहे सर. अभिमानाने अनेक मोठ्या वकिलांची नावं लोक सांगतील, मग त्यामध्ये हरी साळवे असतील, नानी पालखीवाला असतील आणि अनेक अनेक मोठमोठी वकील, मग राम जेठमलानी असतील, अलीकडच्या काळात कपिल सिब्बल असतील, चिदंबरम असतील, अरुण जेटली असतील, अनेक अनेक मंडळी, म्हणजे आपण अनेकांची नावं घेऊ शकतो. मग ह्या सर्व मोठ्या मंडळींमध्ये सर आम्ही तुमचं नाव घेऊ, कारण तुम्ही एकाच वेळेस कुठल्या लोकसभा विधानसभेमध्ये स्वतःच्या फायद्यासाठी गेलात नाही सर. तुम्ही त्या जनतेमध्ये त्या ग्रामीण भागाची नाव अजूनही तोडलेली नाही. प्रवचनासाठी जर तुम्हाला निमंत्रण आलं तर तुम्ही महत्वाचे कार्यक्रम सोडून त्या ग्रामीण भोळ्या बाबड्या जनतेला जाऊन तुकोबाची गाथा आणि ज्ञानेश्वरींची ज्ञानेश्वरी पसायदानाच्या रूपाने तुम्ही सहज सांगता, यामध्ये आम्हाला तुमचा मोठेपणा दिसतो. तुमचा मोठेपणा कशात आहे, कशात नाही आणि कशात असायला पाहिजे याचा आदर्श ज्वलंत आणि मूर्तिवंत उदाहरण इथे माझा एक वर्गमित्र विशाल कडू या ठिकाणी बसलेला आहे. विशाल, मला तुला सांगायचं आहे, आम्ही सरांना आदर्श मानतो, तुम्ही मानता, पण एक गोष्ट आहे, आपण त्यांचे आदर्श गुण घेतले पाहिजेत. नुसतं कौतुक करून उपयोग नाही. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं अजून एक गोष्ट, म्हणजे ती महत्वाची गोष्ट, आपल्या कुटुंबाला सरांनी बरोबर नेलंय, संपूर्ण कुटुंबाचा विकास केलाय आणि मग स्वकर्तृत्वाने आजही चिंतन मनन करून लोकांसाठी रविवारी सुद्धा उपलब्ध असणारे सर. परवा मी त्यांना फोन केला आणि सांगितलं सर मला भेटायला यायचं आहे. मला सांगितलं मी रविवारी यावेळेत, तर यावेळेत ऑफिसला आहे. मी म्हटलं सर रविवारी, हो लोक भेटायला येतात, मग काय करायचं म्हटलं, लोकांना टाळता थोडंच येते. अरे लोकांनी, लोकांसाठी लोकांनी सुरू केली लोकशाही. अब्राहम लिंकनची व्याख्या अमेरिकेने ऐकली असेल, पण लोकांनी, लोकांसाठी लोकांना आपलं सर्वस्व अर्पण करणारा वकील म्हणून जर कोणाचं नाव घ्यायचं असेल तर मला ॲडव्होकेट भास्करराव जावळ सरांचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. अशा अनेक गोष्टी बोलता येतील. आता अलीकडेच पाहना, परवाच तुम्ही बोललात की काम व पोटभर अन्न मिळाल्यास गुन्हेगारी कमी होईल. म्हणजे सर, हे तुम्ही केलेलं चिंतन किती छान आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण या गरजा जर भागवल्या गेल्या तर समाजामध्ये ही दरी निर्माण होणार नाही. मला आठवतंय तुम्ही एक बारकाईने चिंतन ज्यावेळेस केलं त्यावेळेस पण सांगितलं होतं की जशा लोकसभेच्या जागा, जशा विधानसभेच्या जागा, जशा जिल्हा परिषदेच्या जागा, जशा महानगरपालिकांच्या, नगरपालिकांच्या, अगदी ग्रामपंचायतीच्या जागा रिक्त झाल्या झाल्यास लगेच भरल्या जातात, तशा प्रकारे न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा जागा रिक्त झाल्या झाल्यास लगेच भरली पाहिजे आणि जेणेकरून न्यायव्यवस्था ही अतिशय प्रभावीपणे यंत्रणा कशी राबवता येईल, त्यामध्ये जलद गतीने काम कसं करता येईल यावरही आपण चिंतन केलेलं आहे. अलीकडेच तुम्ही लोकमतला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की जर आज जर संघटित गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं असेल तर त्याचं कारण एक, काम करायची त्या माणसामध्ये उर्मी प्रचंड आहे पण कामच मिळत नाही आणि मग तो आपल्या शेजारून जाणारी गार पाहतो, त्यामध्ये लक्झरियस लाईफ पाहतो आणि मग तो संघटित गुन्हेगारी कवळतो. पूर्वी दरोडा घालायला मेहनत घ्यावी लागायची, आता एक बटन दाबलं जातं आणि बँकेतले करोडो रुपये इकडचे तिकडे केले जातात. त्यामुळे कायदा बदलत चाललेला आहे. तुम्ही परवा बोलले की कायदे बदलण्यापेक्षा आहे ते कायद्यांची अंमलबजावणी जर व्यवस्थित केली तर त्याला जास्त रिझल्ट मिळतील. पोलिसांना सुद्धा आता सायबर सेल नावाची नवीन एक वेगळ्या प्रकारची गुन्हे शाखा त्यांना सुरू करावी लागलेली. म्हणजे अशा अनेक गोष्टीवर आपण केलेलं चिंतन आहे. अनेक केसेसमध्ये तुम्ही भावाभावांमधले भांडणं असतील, शेतजमिनीचे भांडणं असतील, खुनाचे प्रकरणं असतील, सर्व गोष्टी अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आपण केलं, अष्टपैलू अशी वकिली तुम्ही केली, तुम्ही समाजामध्ये आदर्श स्वतःच्या कामातून, सचोटीतून, प्रामाणिकपणातून घालून दिला आणि मग अनेकांच्या, अलीकडच्या वकिलांसाठी आपल्याकडनं घ्यावायच्या ज्या गोष्टी आहेत त्याचं थोडंसं चिंतन केलं पाहिजे ते मी आता या ठिकाणी बोलू इच्छितो. मुद्देसूद जीवन म्हणजे पहिलं जीवन म्हणजे सुचिरभूत जीवन जगा, चारित्र्य जपा, ज्ञानी आणि आपल्या व्यासंगाने समाजामध्ये आपला प्रभाव पाडा, आपल्या कामाशी प्रामाणिक राहा आणि कुठल्याही प्रकारे कोणाची काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार या षडरूपींपासून बाजूला राहा. आज तुम्ही वेदांचा अभ्यास करताय आणि तुम्ही त्या निमित्तानेच खऱ्या अर्थाने तुम्ही वेदांचा अभ्यास करून वैदिक न्याय, तत्वशास्त्र हे तुम्ही जे काही पुस्तक आता अलीकडच्या काळात लिहिलेलं आहे की कशाचे दोतक आहे, मला अभिमानाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं. हे द्योतक आहे सर तुम्ही केलेल्या चिंतनाचं. तुम्ही एक जो छंद जोपासलेला आहे त्याचंही उत्तम उदाहरण आहे. मला सर्व इथे बसलेल्या माझ्या मित्रपरिवारांना सांगावं असं वाटतं, बाबांनो, समाजामध्ये अनेक माणसं येतात जातात पण जी माणसं आपल्या कर्तृत्वाने चिरकाल स्मरणात राहतात
ती माणसं म्हणजे आदर्श सरांसारखे असले पाहिजेत. आज 75 सरांच्या वाढदिवसाला आपण सर्व मिळून शुभेच्छा देऊ. मी माझ्या उद्योग समूहातर्फे, SN करपे लीगल असोसिएशनतर्फे आणि लाईफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटतर्फे सरांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सरांसारखं जरी नाही होतं आलं तरी त्यांचा ज्ञानेश्वरीच जसं सांगितलेलं आहे, एकतरी ओवी अनुभवावी, सरांचा एकतरी गुण जरूर घ्यावा, या विचाराने प्रेरित होऊन त्यांच्या नजरेतून कायद्याचं कसं असलं पाहिजे, कायद्याचं खऱ्या अर्थाने रक्षण करणाऱ्या वकिलाने कसं असलं पाहिजे, यावर आता मी थोडंसं चिंतन करणार आहे. ते चिंतन मी आपल्यासमोर मांडतो. परंतु मला माझ्या सर्व मित्रांना सांगायचं आहे की वकिली हा विषय फार महत्त्वाचा आहे. जगामध्ये ज्या देशाला आज अग्रगण्य मान आहे तो अमेरिका देशसुद्धा वकिलांच्या अनेक नेतृत्वाने घडलेला आहे. पूर्वीचे सर्व राज्यकर्ते कायद्याचे अभ्यासक होते, वकिली करणारे होते, मोठमोठे प्रॅक्टिस करणारे समाजात नामांकित अशी लोकं होती. त्यामध्ये मला प्रामुख्याने उल्लेख करावा असं वाटतो तो बेंजामिन फ्रँकलिन, आणि त्यानंतरच्या काळामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं त्यामध्ये अब्राहम लिंकन असतील. आत्ताच्या अलीकडचे फार मोठ्या प्रमाणावर ज्यांनी जागतिक कीर्ती निर्माण केली आणि शांततेचं नोबेल ज्यांना मिळालं ते ओबामा असतील. या सर्व लोकांनी सुद्धा कर्तृत्वाच्या माध्यमातून वकिलीच्या पेशाला उच्च केलं. हे झालं परदेशाचं. आपल्या देशाचं काय? भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद सुद्धा वकील, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा वकील. ज्या राष्ट्राला ज्या राष्ट्राला सर्वसामान्य माणसाला सामान्य ताकद उभी केली आणि ज्या राष्ट्राचे राष्ट्रपिता झाले ते महात्मा गांधी सुद्धा बॅरिस्टर, लोकमान्य टिळक बॅरिस्टर, सावरकर बॅरिस्टर, बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर. जी जी माणसं मोठी होती ती उगच मोठी झाली नाही पण ती कायद्याचे अभ्यासक होती. अभ्यास करत असताना वकिलीविषयी प्रतिकूल अभिप्राय आज व्यक्त करत असणारा मी स्वतः कोण? पण कायद्याच्या आधाराने जगात सज्जनांना कायद्याचा आधार शोधित कायदे पंडिताचे दार ठोठावे लागते. एकदा तरी आयुष्यात वकिलाविषयी वेगळा अभिप्राय देणाऱ्या माणसाला सुद्धा वकील द्यावा लागतो. वकील आवडो न आवडो वकिलाची गरज आयुष्यात पडतेच. वकिलीविषयी प्रवाद निर्माण होतात ते आपल्या अल्पमती बुद्धीमुळे, व्यक्तिमत्वामुळे. मला बऱ्याच वेळा एक गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते, वकील म्हणजे खऱ्याचे खोटे आणि खोट्याचे खरे करणारा किमयागार आहे का अशी प्रतिमा समाजात आढळते. पण नाही, स्वातंत्र्य आंदोलनाची ज्यांनी नेतृत्व केले आरंभीचे ते सगळे सत्याग्रही, त्यातले बरेच जण कायदे पंडित होते. आपले हजारो रुपयांची प्रॅक्टिस सोडून त्यांनी विलायती सरकारच्यावर न्यायालयावर बहिष्कार घातला आणि व्यवसायाने वकीलच होते की नव्हे ते पण त्यांनी ठरवलं का? गांधीजींनी सांगितलं न्यायालयावर बहिष्कार टाका, सर्वांनी असहकार आंदोलन पुकारण्यामध्ये उडी घेतली. आणि मग मात्र पहा, स्वामी विवेकानंद म्हणत, फळझाडाची परीक्षा होते तशी फांदीवरच्या रसाळ फळावरून, खाली पडलेल्या अर्ध्या कच्च्या किंवा नासक्या फळांवरून नाही. या व्यवसायात योग्य तो अधिकार प्राप्त होण्यासाठी बराच काळ अभ्यास करावा लागतो. आमचे प्राचार्य विश्वनाथ पाटील सर म्हणायचे, वकिलीचा अभ्यास सोपा आहे, वकिली करणं अवघड आहे, आणि मेडिकलचा अभ्यास अवघड आहे, डॉक्टर की करणं सोपी आहे. तशा प्रकारे असं का म्हटलं जातं? पण ते एक लक्षात ठेवा, भाषेची जाण चांगली असेल, विवेचनात स्पष्टता असेल, अर्थपूर्णता असेल, तर एक चांगला वकील घडू शकतो. आणि वकील मग काय करू शकतो? प्रत्यक्षात असे घडते की लॉ कॉलेजमध्ये शिकताना तासाला बरेच जण कमी बसतात, मूळ पुस्तक वाचणारे तर त्याहून कमी, प्रत्यक्ष वकील करताना मात्र अभ्यासाची मग आबळच होते. खेड्यापाड्यातले लोकनेते एखाद्या सहकारी संस्थेचे किंवा बँकेचे थोडेफार काम देऊन वकिलांना आपल्या आसरास घेतात आणि मग वकिलालाही वाटतं की साहेब माझ्या फार जवळचे, मग ते सुखांच्या आहारी जातात आणि मग अभ्यासाकडे विस्मरण घडते. वस्तुतः उत्तुंग बुद्धीच्या व्यासंगी लोकांचा वारसा आपल्या वाट्याला आला आहे, तो विसरून वकिलांनी कोणाच्याही कोणत्याही व्यक्तीच्या कोंडळ्यात जास्त अडकून पडू नये. शब्द मोलाचे आणि ताऊन सुलाखून वापरावेत, मोजका आणि प्रभावी बोलावं, आपली किंमत आपण ठरवावी, समाज आपोआप करेल. हा व्यवसाय प्रत्येकाला आवडेलच असे नाही आणि झेपेल तर असं मुळीच नाही. कायद्याच्या प्रत्येक पदवीधाराने वकिली केलीच पाहिजे असेही नाही. विधीशास्त्राच्या केवळ अभ्यासाने सुद्धा बुद्धीला पैलू पडू शकतात हे मी अनुभवतोय. मी आत्तापर्यंत DEd, BEd, MEd शिक्षण क्षेत्रातल्या डिग्र्या, जर्नलिझमच्या डिग्र्या, वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतलं, पण आत्ता कायद्याच्या अभ्यासात रममान झाल्यामुळे मला कळलं की माझी कितीतरी ठिकाणी कितीतरी गोष्टी मी विनाकारण व्यर्थ करत होतो. कायद्याचा अभ्यास करणारा माणूस चुकीचं काम कधीही करू शकत नाही आयुष्यामध्ये, याची मला जाणीव आहे. तो बोलणंसुद्धा तोलून वापरून वापरू शकतो आणि अनेक गोष्टीमध्ये कायदा हा एक दिशा देणारा कायदा आहे हे मला स्वतःला परिचित आलेलं आहे. माझा स्वअनुभव मी आपल्याशी शेअर करतोय. मी घटना वाचली, राज्यघटना समजून घेतली,
बारकाईने अभ्यास करत असताना माझ्या लक्षात आलं की घटनेने आपल्याला किती अधिकार दिलेत, पण त्याच वेळेस लक्षात आलं की आपले कर्तव्य पण भरपूर आहेत. या सर्व गोष्टींचा मिलाप म्हणजे त्या घटनेमध्ये आहे. घटना एवढी मोठी आहे, एवढी चांगली आहे, लिखित स्वरूपाची आहे, सार्वभौम घटना आहे. आणि मग भारताच्या लोकशाहीच्या आपल्या आधारस्तंभामध्ये खऱ्या अर्थाने लोकसभा असेल, विधानसभा असेल, राज्यसभा असेल, विधान परिषद असेल, या पवित्र मंदिरामध्ये खऱ्या अर्थाने कायद्याचे अभ्यासक असतील तर तिथे एक वेगळ्या प्रकारचा चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणून तुम्हाला मी थोडंसं या ठिकाणी अगदी अधिकारवाणीने मित्र म्हणून बोलू इच्छितो. उमेदवारीचा थोडा काळ काढण्याची तयारी असेल, न्यायालयीन कामकाजाचे सूक्ष्म निरीक्षण असेल, सातत्याने केलेला अभ्यास आणि चिंतन या क्षेत्रात खरोखर उपयोगी पडते पा. शब्दाचे मोल ओळखून, बुद्धीचा तोल सांभाळून, न्यायाविषयी आदरभाव राखून हा व्यवसाय आनंदाने करावा. मात्र सर्वांना हे शक्य नाही. एक लक्षात ठेवा, देवाघरचा न्याय देवच देईल. आजही न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. पण एक लक्षात ठेवा, माणसांच्या जगातला न्याय माणसांच्या कायद्याने, आधाराने आणि अभ्यासाने मिळवावं लागेल. आणि ते करण्याचं काम वकील करतात. ज्या समाजात नागरिक मतदान करीत नाहीत आणि सज्जन सत्यकथन करण्यास कचरतात, त्या समाजात लोकशाहीची पावले अडखळण्यामुळे न्यायाचा रथही खोळंबून राहण्याशिवाय राहणार नाही. अशा स्थितीत निर्धाराने केलेली नेकीची वकिली ही एक शक्ती ठरू शकते. एक वकील या राष्ट्राला दिशा देऊ शकतो, समाजाला दिशा देऊ शकतो. आणि त्या वकिलाकडे पाहिल्यानंतर आपल्याला त्याच्या ज्ञानाची तरफ लावायला मजा वाटेल. या चुक्तीप्रमाणे मला आता शेवटी सांगावंसं वाटतं, तरी न्यूनतेपुरते अधिकही सरते. त्याआधी माऊलींनी सांगितलेलं आहे, एक तरी ओवी अनुभवावी. म्हणजे ज्ञानेश्वरीची एक तरी ओवी आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवली पाहिजे. सरांचा एक जरी गुण आपण आपल्या आयुष्यात अनुभवला ना, मी सांगितल्याप्रमाणे आदर्श वकील झाल्याशिवाय आपण राहणार नाही. आज त्यांच्या 75 निमित्त त्यांना मनापासून शुभेच्छा. ज्ञानेश्वरांनी सांगितलेल्या त्यांच्या ओवीप्रमाणे तरी न्यूनते पुरते अधिकही सरते. जर मी काही जास्त बोललो असेल तर कमी करून घ्या, आणि जर काही कमी असेल तर ते पूर्ण करून घ्या. एवढं बोलतो, सरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.